आज आपण रक्षाबंधनासाठी खास मिठाई मावा कोकोनट लाडू बनवूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। पॅन गरम झालेला आहे। गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये 1 टीस्पून तूप टाकून घेऊ। आवडीप्रमाणे काजू बदामाचे तुकडे टाकून गोल्डन ब्राउन होईपर्यंत परतवून घेऊ। ड्रायफ्रूट्स गोल्डन ब्राउन झालेले आहेत। आता हे काढून घेऊ। याच पॅन मध्ये 1 कप खवा टाकून घेऊ। याला कोणी मावा असेही म्हणतात। लो फ्लेम वरती 3 ते 4 मिनिट परतवून घेऊ। गॅसचा फ्लेम हाय केला तर खवा लगेच करपतो, त्यासाठी फ्लेम लोच ठेवायचा आहे। खवा खूप जास्त वेळ भाजून घ्यायचा नाहीये, यातला कच्चेपणा घालवण्यासाठी फक्त 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायचा आहे। खवा छान भाजून झालेला आहे। आता यामध्ये 1 कप डेसिकेटेड कोकोनट टाकून 1 मिनिट भाजून घेऊ। हे 1 मिनिट भाजून झालेलं आहे। गॅसचा फ्लेम बंद करून थंड करून घेऊ। तोपर्यंत यासाठी लागणारी 1 कप साखर बारीक करून घेऊ। साखर छान बारीक झालेली आहे। आता खव्यामध्ये मिक्स करून घेऊ। खवा छान थंड झालेला आहे। आता यामध्ये इलायची पावडर टाकून घेऊ। आता यामध्ये बारीक केलेली साखर टाकून मिक्स करून घेऊ। खवा गरम करताना जर साखर टाकली तर खवा कधी नरम होतो आणि कधी कडकही होतो, त्यामुळे थंड झाल्यावर साखर टाकून 1 टेबलस्पून दूध लावले की लाडू मस्त नरम होतात। हे मिश्रण लाडू करण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे। यामध्ये परतवलेले ड्रायफ्रूट टाकून मिक्स करून घेऊ। आता या मिश्रणाचे लाडू बनवूया। हे आपले मस्त नरम खवा कोकोनट लाडू तयार आहेत। या रक्षाबंधनासाठी हे लाडू तुम्ही नक्की करून पहा आणि कसे झाले ते कमेंट्स करून मला सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।